आज आपण बनवणार आहोत आंबोळ्या। आंबोळ्या महाराष्ट्रामध्ये खूप प्रसिद्ध आहेत। त्या चहा बरोबर, चिकनच्या रस्स्याबरोबर, कोळंबीच्या रस्स्याबरोबर आवडीने खाल्ले जातात। यासाठी लागणारे साहित्य 2 कप तांदूळ, पाऊण कप उडीद डाळ, 1 कप पोहे, 1 कप शिजलेला भात। तांदूळ आणि उडीद डाळ स्वच्छ धुवून घ्यायची आहे। वेगवेगळे 6 तास भिजत ठेवायचे आहेत। 6 तासानंतर तांदूळ, उडीद डाळ, भात वेगवेगळे मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे आहेत आणि पोहे थोडे पाणी घालून मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे आहेत। आता हे सर्व एकत्र करून ढवळून मिश्रण एकजीव करून घ्यायचे आहे व त्यामध्ये मीठ घालून व्यवस्थित ढवळून घ्यायचे आहे। थोडं पाणी घालायचं त्यामध्ये, परत व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे। पीठ येण्यासाठी रात्रभर हे मिश्रण बाजूला ठेवायचं आहे। त्यावर ताट ठेवायचं आहे। सकाळी उठल्यानंतर ते पीठ पूर्ण पातेलेभर झालेले दिसेल। भिडे किंवा नॉनस्टिक पॅन गरम करायला ठेवायचं। आता एका काट्याला कांदा अडकवायचा आहे व त्याचे पुढचे टोक थोडेसे कापून घ्यायचे आहे। त्याच्या साहाय्याने भिड्याला तेल लावून घ्यायचे। पीठ व्यवस्थित ढवळून घ्यायचे। आता भिड्याला तेल लावल्यानंतर आंबोळीचं पीठ थोडंसं त्याच्यात टाकायचं आहे आणि तव्यावर पसरून घ्यायचं आहे। आंबोळ्या करायच्या असतील तर भिड्यावर जे पीठ टाकणार आहे ते जाड असावे। डोसे करायचे असतील तर भिड्यावरचे ते पीठ पातळ पसरवायचं आहे। दोन्ही बाजूने आंबोळ्या शेकायला घ्यायचे आहेत। गॅस जर मोठा केला तर आंबोळ्या लालसर होतात। जर गॅस छोटा केला तर आंबोळ्या सफेद कलरच्या होतात।
आपल्याला जर माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या रेसिपीला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.